नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार बीजेपी मंडळा वतीन गांधी आणि शास्त्रील्या जन्मदिसा निमित्तान तेमगे पुतळ्याक पुष्प नमन. कारवारच्या बीजेपी मंडळा वतीन राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी प्रधानमंत्री श्री लाल बहादूर शास्त्री हेमगेल्या जन्मदिसा निमित्तान कारवार नगरसभा उद्यानवनातल्या आवारात आशिल्ल्या गांधीजी आणि शास्त्री हेमगेल्या पुतळ्याक पुष्पार्चना करून गौरव नमन केले. या वेळार कारवार शहर मंडळ अध्यक्ष श्री नागेश कुर्डेकर, नगरसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन पिकळे, उपाध्यक्ष प्रकाश पी नायक, स्थायी समिती अध्यक्षा श्रीमती संध्या बाडकर, नगरसभा सदस्य, बीजेपी प्रमुख आणि इतर कार्यकर्ते हजर आशिले. उत्तर कन्नड जिल्ह्यात 2 ESI आस्पत्रेक स्थापनेची मंजुरी. शिरसी. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या काही तालुक्यात ESI हॉस्पिटलाची अति गरज असा म्हण सांसद श्री अनंतकुमार हेगडे हेमी संबंधित वरिष्ठाक मनवी दिल्ली. तेमगेल मनवेची सखोल परीक्षण करून केंद्र कार्मिक मंत्री श्री भूपेंद्र यादव हेमी राज्य सरकारातर्फेन शिरसी आणि कुमटा तालुक्यात कार्मिक संख्या आधाराचेर ESI नियमावळी प्रमाणे ESI हॉस्पिटल स्थापनेक योग्य अशी शिफारस करून कुमटा आणि शिरसी तालुक्यात 2 वैद्य आणि 2 ESI आस्पत्री स्थापनेक मंजुरी दिला म्हणून सांसद कार्यालयामार्फत कळयला. गोयच्या कुणबी समाजाक जे सुविधा मिळतात ते सुविधा कर्नाटकातल्या कुणबी समाजाक दिया. SL घुटणेकर. जोयडा. कुणबी समाजाक गोयात जे सुविधा मिळतात ते कर्नाटकातल्या कुणबी समाजाक मिळू जाय. कर्नाटकातल्या कुणबी समाजाक अनुसूचित जमातीचो दर्जो मिळू जाय अशी मागणी विधान परिषद सदस्य SL घुटणेकर हेमी शनिवाराक 80 इंगा आहार किट वितरण कार्यक्रमात केली. अनुसूचित जमातीचो दर्जो मेळसाठी जे निकष आसात ते कुणबी समाजाक लागू पडतात. त्याका लागून या समाजाक अनुसूचित जमातीचो दर्जो मिळू जाय यासाठी हांव प्रयत्नशील आसा अशें घुटणेकर हेमी सांगले. जोयडा कारवार बस सेवा बंद आशिल्ल्यान 80 लोकांले प्रचंड हाल जाती आसात. त्यांच्यासाठी बस सेवा सुरू करचे आवश्यक आसा. त्यासाठी पालकमंत्री शिवराम हेब्बार हेमचे लागीं हांव उलयतलो अशें विधान परिषद सदस्य SL घुटणेकर हेमी सांगले. ಎಲ್ಲರೂ ಚಪ್ಪಾಳೆ ಮೂಲಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಉದ್ಘಾಟನೆ. देसाई निगोंडी अधिकोण आणि पुढे आलाय. अशोक देसाई, प्रकाश देसाई. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत वतीन आजादी का अमृत महोत्सव आणि स्वच्छता ही सेवा कार्यक्रम यशस्वी. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवारचे मान्य कार्यनिर्वहणाधिकारी हेमगे नेतृत्वान चित्ताकुला ग्रामपंचायतीत आजादी का अमृत महोत्सव तसेच स्वच्छता ही सेवा या कार्यक्रमानिमित्तान आजादी का अमृत महोत्सव या तर्फेन कारवारचे NCC आणि आर्मी युनिटान शहरातल्या मुख्य रस्त्यान धावून या कार्यक्रमाचे आयोजन केले. स्वच्छता ही सेवा या कार्यक्रमांतर्गत ग्रामपंचायत चित्ताकुला हेमी बृहत स्वच्छता गाथा, स्वच्छता श्रमदान तसेच विशेष स्वच्छता ग्रामसभेचे आयोजन केले. तेतूंत ग्रामपंचायत व्याप्तीच्या बऱ्याच जाग्यार वचून स्वच्छता कार्यक्रम केले. या वेळार ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, तालुका पंचायत कार्यनिर्वाहक अधिकारी, AEO, ग्रामपंचायत PDO तसेच ग्रामपंचायत कर्मचारी, स्वच्छ भारत मिशन संचालक, शिवाजी कॉलेजाचे विद्यार्थी, शिक्षक, विविध संघ संस्थेचे प्रतिनिधीन या कार्यक्रमात भाग घेऊन कार्यक्रम यशस्वी केलो. माणसासकट दास्तान केल्ले गायी आणि माणसासकट 6 जणांक अटक. कारवार.
माणसासाठी दास्तान केल्ले गायी आणि तेमगेल माणसा सकट 6 जणांक अटक करून तेमगेल कडल्यान 90 किलो मांस जप्त केले. ही घटना शिरशी तालुक्यातल्या इटगुळ्ळी ग्रामाच्या कलकोप्प मजिरे भितर घडली. ह्या गावात चोरेन गरवा मांस विकतात म्हण पोलिसांक माहिती मेळ्ळ्यानंतर ही कारवाई केली. या सगळ्या बरा मांस घालूक वापरिल्ली ताडपत्री, मांस कापूक वापरिल्लो लाकडाचो मणकुटो, तागडी, बुटी हेजे बरा 20,000 रुपयाचे गायीचे मांस जप्त केले. हे प्रकरण शिरशीच्या ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद झाला. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या भटकळात अरण्य कर्मचारीलो अन्याय 48 तासा भितर न्याय दिवचो आग्रह ना तर उग्र आंदोलनाचो इशारो रवींद्र नाईक. भटकळ तालुक्याच्या हेबळे ग्रामपंचायत व्याप्तीच्या गांधीनगरात अनादिकालाच्यान वास्तविकरची विधवा महिला दुर्गम्मा नाईक हेमगेले वास्तविकरच्या घराचे वंटी आणि नळे दुरुस्त करताना अकस्मात अरण्य खात्याच्या कर्मचाऱ्यान येऊन गुंडावर्तन करून किरकोळ दिले. हेज बद्दल अरण्य हक्क रक्षण वेदिकेचे अध्यक्ष श्री रवींद्र नाईक हेमी सांगले की 48 तासा भितर या किरकोळ दिल्ल्या अरण्य कर्मचाऱ्याला वर्तनाचो न्याय महिलेक मेळू जाय नापेक्षा उग्र आंदोलनामार्फत संबंधित अरण्य खात्याक धाडो शिकयतले अशी ताकीद दिली. उत्तर कन्नड जिल्ह्यात भटकळात अरण्य खाते खूप अरण्यवासियांक त्रास दिता. हेजेर सरकारान लक्ष घालून योग्य बंदोबस्त करू जाय नापेक्षा आंदोलनामार्फत अरण्यवासियांनी ताकद दाखोवची पडतली अशे दूरध्वनी मार्फत संबंधित अधिकाऱ्याक कडक सूचना दिली अशे प्रसार माध्यमामार्फत कळयला. ಕರೆಂಟ್ ಎಲ್ಲ ಇದು ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಆಯ್ತಮ್ಮ? 40-50 ವರ್ಷ ಆಯ್ತು ಕರೆಂಟ್ ಇದ್ದು. 40 ವರ್ಷ. ಕರೆಂಟ್ ಇದ್ದು ಇದು ನಿಮ್ಗೇನಾದ್ರು ಮೊದಲು ಅವರೇನು ತಿಳಿಸಿದ್ರ ತೆಗಿಬೇಕಂತ ಹೇಳಿ? ಏನೂ ಹೇಳಿಲ್ಲ. ಆಯ್ತಮ್ಮ, ಈಗ ಮಳೆ ಬರ್ತದೆ, ಅಂಟು ಹೊಡೆದಿತ್ತು ಶೀಟ್ ಹಾಕೊಂಡ್ರಲ್ಲ, ಅದಕ್ಕೆ ನೀವು ತೆಗಿಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಮುಂದೆ ತೆಗಿಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ನಿಮ್ಗೇನಾದರೂ ಅವರು ನೋಟಿಸ್ ಕೊಟ್ಟಿದ್ರು ಅಥವಾ ಬಂದೇನೋ ಎಚ್ಚರಿಕೆ ಕೊಟ್ಟಿದ್ರ? ಏಕಾಕಿ ಬಂದದ ತೆಗೆದದೆಯಾ? कारवार जिल्हा आस्पत्रेत आज रक्तदान शिबिराचे आयोजन. कारवार प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी हेमगेल्या 71व्या जन्मदिसाच्या सेवा आणि समर्पण योजनेमार्फत आयोजित केलेले रक्तदान शिबिर कारवारच्या जिल्हा आस्पत्रेत रक्तदान शिबिर संचालक श्री अनमोल रेवणकर हेमगेल्या नेतृत्वात झाले. कारवार बीजेपी शहर मंडळा वतीन अध्यक्ष नागेश एम कुर्डेकर हेमे आशिल्ले. या वेळार विश्वनाथ लमाणी, प्रदीप गुंगी, सुनीता सारंग हेमी रक्तदान करून नाव नोंदणी केली. या कार्यक्रमात नगरसभा उपाध्यक्ष श्री प्रकाश पी नाईक, जिल्हा उपाध्यक्षा नयना निलावर, उल्हास किनी, एम.आर. नायक, व्ही.एम. हेगडे, अरुण हब्बू, मनोज बांदेकर तसेच बीजेपी कार्यकर्ते हजर आशिल्ले. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 33 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 6, अंकोला 3, होन्नावर 3, शिरशी 2, सिद्धापूर 3, येल्लापूर 3 आणि मुणगोड 13 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 21 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 11, अंकोला 1, कुमटा 6, होन्नावर 2, सिद्धापूर 1 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 55,624 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 54,663 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 187 कोरोना रुग्ण उपचार घेते आसात. तितूंत भितर 55 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 132 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेते आसात. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 2 कोरोना रुग्णालय मरण झाले. कारवार 1,
आणि हळयाळ 1. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 774 कोरोना रुग्णालय मरण झाले आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.